आपल्या घरात नेहमी आपण एक्स्ट्रा राईस करतो, कारण आपल्याला भुकेचा अंदाज नसतो. कमी पडायला नको म्हणून आपण नेहमी जास्त भात करत असतो. तर असा हा माझा जास्त भात उरलेला आहे कालचा. हा दूध मलाई राईस आहे. हा खूप बारीक असतो तांदूळ, खायला खूप टेस्टी लागतो. हा याचा खूप मोकळा राईस होतो. हा जुना असू दे किंवा नवीन असू दे, आपण जेवढा भात घालू त्याच्या डबल टिबल फुलतो हा भात. आणि ह्या भाताला कालवण सुद्धा खूप कमी लागतं. मला वाटेल हा कण्या आहे, पण हा कण्या नाही आहे, हा अख्खा राईस आहे. गॅसवर मी कढई ठेवली आणि आता त्याच्यामध्ये मी तेल घालत आहे. इथे मी 2 टेबलस्पून तेल घालणार आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, जिरे, तेल खूप गरम आहे म्हणून मी त्याच्यात थोडासा कांदा आधी घालत आहे. त्याच्यामुळे काय होईल, तेलाची जरासं टेम्परेचर कमी होईल. आता त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची नाही आहे, ऑप्शनल आहे. या माझ्या झाडाच्या हिरव्या मिरच्या आहेत. खूप खायला मन केलं म्हणून मी हिरवी मिरची त्यात टाकत आहे. एकदम कुरकुरीत आणि तिखट डाळ, मिरची, कढीपत्ता घालून द्यायचं. याच्यामध्ये मी 1.5 मोठा कांदा कापून घेतलेला आहे, तो घालत आहे. आता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आज मी तुम्हाला काय दाखवते, तर आज मी तुम्हाला दाखवत आहे आपल्याकडे जो भात उरतो शिळा, तो काय करायचा. तर त्या उरलेल्या भाताचा आपण कसा परतून खाऊ शकतो आणि तोही आवडीने सगळे खातील, असा मी आज तुम्हाला परतलेला रेड कलरचा भात दाखवणार आहे. याच्या आधी माझ्या चॅनलला पिवळ्या रंगाचा पण राईस दाखवलेला आहे, लेफ्ट ओव्हर राईस. तसंच लेफ्ट ओव्हर चिकन बिर्याणी पण दाखवलेली आहे. म्हणजे जे मटणाचं कालवण उरतं, एकदा खाल्ल्यानंतर कधी कधी ती खायची इच्छा होत नाही. मग अशा वेळेस कालवण जास्त उरलं असेल तर आपण फेकून पण देऊ शकत नाही. मग त्या कालवणाची बिर्याणी कशी करायची ते सुद्धा माझ्या चॅनलला आहे, तुम्ही नक्की बघा. आता बघा, इथे मी थोडासा कांदा परतला. आता याच्यामध्ये मी पाव वाटी ओले वाटाणे घालत आहे. ओले वाटाणे घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, असेल जवळ तर, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता ह्यामध्ये मी पाव वाटी कॉर्न घालत आहे. वाटाणे आणि कॉर्न पूर्ण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला. त्याच्यामुळे काय होतं, राईस वाढतो, ही थोडी वेगळी टेस्ट पण होते. आणि मुलं जर असतील तर मुलं सुद्धा आवडीने खातात, म्हणून हे घालायचं आहे. की हे कांद्याबरोबर शिजलेला नाही, कांदा अजून बघा तुम्ही कच्चा आहे, पण त्या कांद्याबरोबर वाटाणे आणि कॉर्न सुद्धा शिजतील म्हणून मी याच्यामध्ये वाटाणे आणि कॉर्न कांद्यामध्ये घातलेला आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालत आहे. मीठ आपलं राईसमध्ये सुद्धा आहे म्हणून मीठ जरा जपून घालायचं आहे. आता हे मी मिक्स करून घेत आहे आणि याच्यावर झाकण ठेवून ही वाफेवर मी शिजवून घेते. कांदा थोडासा सॉफ्ट झालाय. आता मी याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो कापलेला घालत आहे. आता हा टोमॅटो अगदी गळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. आता मी परत त्याला झाकण लावून चांगलं मऊ शिजवून घेणार आहे टोमॅटो. आपला कांदा पण चांगला सॉफ्ट झालाय आणि टोमॅटो सुद्धा सॉफ्ट झालाय. आता याच्यामध्ये आपण मसाले घालायचे आहे. मी मिरची घातलेली आहे, त्यामुळे तिखट जास्त वापरायचं नाही याच्यामध्ये. तर मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, पाव चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, थोडीशी हळद आणि हा मी एव्हरेस्ट चिकन मसाला घालत आहे ह्याच्यामध्ये. हा एव्हरेस्टचा चिकन मसाला घालायचा आहे. टेस्टप्रमाणे खूपच टेस्टी लागतो हा मसाला. जर तुमच्याकडे असं जसे बॅचलर वगैरे राहत असतील आणि त्यांच्याकडे जर रेग्युलर मसाला नसेल घरचा साठवणीचा, लाल मिरची पावडर बरोबर हा चिकन मसाला वापरू शकता. कुठली भाजी असू दे, नॉनव्हेज असू दे, फिश, मच्छी, व्हेजिटेबल भाजी, सगळ्या अगदी खूप टेस्टी बनतात त्याच्यामध्ये. म्हणून मी याच्यामध्ये चिकन मसाला घातलेला आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चा नाही ठेवायचा आहे. तुम्ही मसाले, मीठ जे काय आहे ते सर्व तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे घाला. मी याच्यात लाल तिखट मसाला कमी घातलाय, कारण मी याच्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे
तुम्हाला जर खूप तिखट पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरची ॲड करू शकता, नाही टाकली तरी चालेल, नाहीच टाकायचे. ते हा रेड राईस आहे. 1.5 कप शिळा राईस उरलेला आहे रात्रीचा. जो राईस आहे मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आता हा राईस ह्याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मी राईस चांगला 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर फ्राय केलेला आहे, परतला आहे. चांगला एकजीव करायचा आहे सगळा मसाला आणि राईस घालत आहे आणि मिक्स करून घेत आहे. कोथिंबीर घालून मी मिक्स करून घेतलेला आहे आणि आपला राईस पण छान मिक्स झालेला आहे. कलर सगळा मस्त आलेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. याच्यावर मी झाकण ठेवून 2-3 मिनिटं वाफेवर जरा तो मुरून देणार आहे, म्हणजे याची टेस्ट छान लागेल. आता मी राईस प्लेटमध्ये काढत आहे. त्याच्यावर कोथिंबीर घालत आहे.